जेव्हा आदित्य ठाकरेंचा राजकारणामध्ये अधिकृत प्रवेश झाला होता तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी तेजस ठाकरेंचा उल्लेख केला होता। त्यांनी म्हटलं होतं की आदित्य शांत आणि संयमी स्वभावाचा आहे पण तेजस हा माझ्यासारखा आहे, त्याची सेना ही तोडफोड सेना असेल असं बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं होतं। आणि या वाक्याची आठवण पुन्हा एकदा सगळ्यांना झाली आहे आणि त्याचं कारण म्हणजे काल तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली। या बैठकीच्या फोटोंमध्ये उद्धव ठाकरे यांचे पुत्र तेजस दिसून आले। इतक्या महत्वाच्या राजकीय बैठकीमध्ये तेजस कशासाठी उपस्थित होते, तेजस राजकारणामध्ये सक्रिय होत आहेत का, असे अनेक प्रश्न या बैठकीनंतर उपस्थित होऊ लागले। 57 सेकंदांचा एक व्हिडिओ आता समोर आला आहे। या व्हिडिओच्या शेवटच्या 10 सेकंदांमध्ये तेजस यांची एंट्री होते, त्यांना बसायला खुर्ची आणून दिली जाते। के चंद्रशेखर राव यांना काहीतरी सांगताना तेजस कॅमेरात कैद झाले। ही चर्चा नेमकी कशा पद्धतीची होती यावरून चर्चांना उधाण येणं स्वाभाविकच आहे। निया सदरा आणि सफेद पायजमा परिधान केलेल्या वेशात तेजस यावी दिसून आले। चंद्रशेखर राव यांच्या मुंबई दौऱ्यावेळी आदित्य ठाकरे गैरहजर होते आणि आपल्या नियोजित दौऱ्यामुळे ते मुंबईत नव्हते। मात्र आदित्य नसताना तेजस यांनी चंद्रशेखर राव यांच्यासोबत केलेली चर्चा ही अनेकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली नसती तर आश्चर्यच। गेल्या अनेक दिवसापासून तेजस यांची राजकीय एंट्री कधी होणार याची चर्चा रंगली आहे, मात्र राजकीय घडामोडी राजकारणात येण्याच्या चर्चा यापासून तेजस नेहमीच लांब राहिले। निसर्गात रमणं, वेगवेगळ्या प्राण्यांच्या प्रजाती शोधणं, या सगळ्यात रमलेल्या तेजस ठाकरेंचा स्वभाव हा राजकारणापासून त्यांना लांब ठेवणाराच राहिला। पण मुंबईतल्या वर्ष बंगल्यावर दिसलेल्या त्यांच्या सदरा आणि पायजमातील हजेरीनं आणि के चंद्रशेखर राव यांच्यासोबत साधलेल्या संवादानं तेजस यांची एक नवी छबी कॅमेऱ्यानं टिपली आहे। ठाकरेंचा दुसरा मुलगाही आता राजकारणात येण्यासाठी सज्ज झालाय का, हा प्रश्न त्यानिमित्तानं पुन्हा उपस्थित झालाय। आदित्य ठाकरे हे स्वभावानं मृदू आहेत, मात्र शिवसेनेतील आक्रमकपणा तेजस यांच्याकडे असल्यानं जरी बदलत्या शिवसेनेसाठी आदित्य ठाकरे पर्याय असले तरी सेनेच्या मूळ ढाच्याला साजेसे नेतृत्व म्हणून तेजस यांची राजकारणातील एंट्री यामुळे मृदू स्वभावाचे आदित्य आणि आक्रमक स्वभावाचे तेजस या दोघांचा शिवसेनेला आगामी राजकारणात दुधारी तलवार म्हणून वापर करता येईल आणि त्याचा सेनेला देखील फायदा होईल असं बोललं जात आहे। मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर तेजस यांना राजकारणामध्ये प्रवेश देण्यात येऊन त्यांचा आधी मुंबईच्या राजकारणात सहभाग वाढवण्यात येईल अशी शक्यता वर्तवली जाते। जेव्हा आदित्य ठाकरेंचा राजकारणामध्ये अधिकृत प्रवेश झाला होता तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी तेजस ठाकरेंचा उल्लेख केला होता। त्यांनी म्हटलं होतं की आदित्य शांत आणि संयमी स्वभावाचा आहे पण तेजस हा माझ्यासारखा आहे, त्याची सेना ही तोडफोड सेना असेल असं बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं होतं। आणि या वाक्याची आठवण पुन्हा एकदा सगळ्यांना झाली आहे।